नमस्कार जीचेम्टेबल मधील फीचर्स एंड कलर स्कीम्स वरील पाठात आपले स्वागत. या पाठात शिकणार आहोत जीचेम्टेबल एलिमेंटल विंडो आणि रंगसंगती. त्यासाठी आपण उबुंटू लिनक्स ओएस वर्जन 1204 जीचेम्पेंट वर्जन 01210 आणि जीचेम्टेबल वर्जन 01210 वापरू. हा पाठ समजण्यासाठी तुम्हाला मूलद्रव्यांची आवर्त सारणी आणि जीचेम्पेंट ची माहिती असावी. नसल्यास संबंधित पाठांसाठी आपल्या वेबसाईटला भेट द्या. जीचेम्टेबल ह्या ऍप्लिकेशन बद्दल जाणून घेऊ. जीचेम्टेबल हे जीचेम्पेंट चे युटिलिटी सॉफ्टवेअर म्हणून सिनॅप्टिक पॅकेज मॅनेजर द्वारे इन्स्टॉल करता येते. जीचेम्टेबल हे रासायनिक मूलद्रव्यांच्या आवर्त सारणीचे ऍप्लिकेशन आहे. हे मूलद्रव्यांची रासायनिक माहिती देते. हे विविध रंगसंगती असलेली मूलद्रव्यांची आवर्त सारणी दाखवेल. जीचेम्टेबल उघडण्यासाठी डॅश होम वर क्लिक करा. सर्च बार मध्ये टाईप करा जीचेम्टेबल. पिरियोडिक टेबल ओएफ ठे एलिमेंट्स आयकॉन वर क्लिक करा. पिरियोडिक टेबल ओएफ ठे एलिमेंट्स विंडो उघडेल. जीचेम्टेबल विंडोमध्ये इतर विंडो बेस्ड ऍप्लिकेशन सारखा मेनू बार आहे. मेनू बार मध्ये जीचेम्टेबल सोबत काम करण्यासाठी लागणाऱ्या सर्व कमांड्स असतात. ही मूलद्रव्यांची आवर्त सारणी आहे. येथे मूलद्रव्यांची बटणे पाहू शकतो. मूलद्रव्याचे नाव मिळवण्यासाठी मूलद्रव्यावर कर्सर न्या. टेबलमध्ये बटणांसाठी वापरलेले रंग हे मूलद्रव्यांचे पारंपरिक रंग आहेत. हे टेबल आधुनिक आवर्त सारणीची प्रतिकृती आहे. आता एलिमेंटल विंडो बद्दल जाणून घेऊ. ती दाखवण्यासाठी आवर्त सारणीवरील कुठल्याही एका मूलद्रव्याच्या बटणावर क्लिक करा. कार्बन वर क्लिक करा. कार्बनची एलिमेंटल विंडो उघडेल. एलिमेंटल विंडोमध्ये 4 टॅब्स समाविष्ट आहेत. मेन, इलेक्ट्रॉनिक प्रॉपर्टीज, रेडी, थर्मोडायनॅमिक्स. आपण प्रत्येक टॅब बद्दल जाणून घेणार आहोत. डिफॉल्ट रूपात मेन टॅब सिलेक्ट केलेला आहे. त्यात मूलद्रव्याचे चिन्ह आहे. एटॉमिक नंबर, अणुक्रमांक, एटॉमिक वेट, अणूचे वजन आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे. त्यामध्ये लांग आणि नेम असे शीर्षक असलेले टेबल आहे. हे टेबल इतर भाषेतील कार्बनची नावे दाखवते. पुढे इलेक्ट्रॉनिक प्रॉपर्टीज टॅबवर क्लिक करा. ही टॅब अशी माहिती दाखवते. पॉलिंग इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी व्हॅल्यू, आयनायझेशन एनर्जीज, एमजे पर मोल मध्ये पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या आयनायझेशन एनर्जीज, केजे पर मोल मध्ये इलेक्ट्रॉनिक एफिनिटीज. उजव्या बाजूला संबंधित शो कर्व्ह बटणे दिसत आहेत. चार्ट बघण्यासाठी शो कर्व्ह बटणावर क्लिक करा. हा चार्ट इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी विरूद्ध एटॉमिक नंबर असा आहे. हा बंद करू. रेडी टॅबवर क्लिक करा. ह्या टॅबमध्ये कोव्हॅलेंट, वॅन डर वाल्स आणि मेटॅलिक रेडी च्या व्हॅल्यूज, सर्व व्हॅल्यूज पीएम मध्ये. पीएम म्हणजे पिकोमीटर इस इक्वल टू 10 to the power of -12 मीटर्स. कार्बन हा अधातू असल्यामुळे त्याला मेटॅलिक रेडियस ची व्हॅल्यू नाही. कार्बन विंडो बंद करू. पिरियोडिक टेबल ओएफ ठे एलिमेंट्स विंडोवर परत जाऊ. सोडियम बटणावर क्लिक करा. रेडी टॅबवर क्लिक करा. मेटॅलिक रेडी च्या व्हॅल्यू येथे दाखवल्या आहेत. रेडी टॅब आयोनिक रेडी चे टेबल दाखवत आहे. ह्या टेबलमध्ये आयॉन, CN आणि व्हॅल्यू असे कॉलम्स आहेत. टेबलमध्ये खाली स्क्रोल करा. ह्या टेबलमध्ये सोडियमच्या विविध शक्य असलेल्या आयनिक स्थितींची माहिती दिलेली आहे. तसेच त्याचे कोऑर्डिनेशन नंबर आणि त्याच्या आयनिक रेडी व्हॅल्यूज पीएम मध्ये आहेत. क्रोमियम, मॅंगनीज, आयर्न, कोबाल्ट, निकेल आणि कॉपर या मूलद्रव्यांची मोठी कॉम्प्लेक्सेस बनवण्याची वृत्ती आहे. आयर्न बटणावर क्लिक करा. त्याची एलिमेंटल विंडो उघडेल. रेडी टॅबवर क्लिक करा. आयोनिक रेडी टेबलमध्ये
स्पिन नावाचा अतिरिक्त कॉलम आहे. स्पिन कॉलम आयनच्या कॉम्प्लेक्स बनवण्याच्या वृत्तीची कल्पना देतो. येथे हाय म्हणजे स्पिन मुक्त कॉम्प्लेक्सेस जेथे इलेक्ट्रॉन्स एकाकी आहेत. लो म्हणजे स्पिनशी संबंधित कॉम्प्लेक्सेस जेथे इलेक्ट्रॉन्स जोडीने आहेत. आयनची एलिमेंटल विंडो बंद करू. कॉम्प्लेक्स बनवण्यासंबंधीची अधिक माहिती पुढील साईटवर मिळेल. कार्बनच्या एलिमेंटल विंडोवर पुन्हा क्लिक करा. थर्मोडायनॅमिक्स टॅबवर क्लिक करा. ही टॅब कार्बनचा मेल्टिंग पॉइंट आणि बॉइलिंग पॉइंट दाखवते. शो कर्व्ह बटण वापरून पहा. कार्बनची एलिमेंटल विंडो बंद करू. आता रंगसंगतीबद्दल जाणून घेऊ. व्ह्यू मेनूत जाऊन कलर स्कीम्स सिलेक्ट करा. कलर स्कीम्सची सूची असलेला सबमेनू उघडेल. नो कलर्स वर क्लिक करा. सर्व मूलद्रव्यांची बटणे राखाडी रंगाची झालेली दिसतील. कलर स्कीम्स वर क्लिक करा. नंतर फिजिकल स्टेट्स सिलेक्ट करा. निळ्या रंगाच्या मूलद्रव्यांची बटणे असलेली नवी आवर्त सारणी उघडेल. काळ्या रंगातील काही बटणे वगळली जातील. सर्वात वर टेंपरेचरचा 0 ही किमान व्हॅल्यू असलेला स्केल स्लाइडर आहे. खाली सॉलिड ब्लू, लिक्विड ग्रीन आणि गॅस रेड असे रंग बघू शकता. 0 डिग्री केल्विन वर सर्व मूलद्रव्ये घनरूपात असतात. त्यामुळे ते निळ्या रंगात दिसत आहे. तापमान वाढवण्यासाठी स्लाइडर ड्रॅग करा. मूलद्रव्ये आपली भौतिक स्थिती बदलत असल्याचे लक्षात येईल. निळ्या रंगाच्या जागी हिरवा द्रव रूपासाठी आणि लाल वायू रूपासाठी रंग येईल. 6010 डिग्री केल्विन वर सर्व मूलद्रव्ये वायू रूपात बदलतात. सर्व बटणे लाल रंगात बदललेली दिसतील. काही मूलद्रव्ये काळ्या बॅकग्राऊंडमध्ये दाखवली आहेत. त्यांची स्थिती सदर तापमानाला माहित नाही. फॅमिली पर्याय सिलेक्ट करा. सिलेक्टेड फॅमिली ड्रॉपडाऊन बटण दिसेल. ड्रॉपडाऊनच्या सूचीत संबंधित रंगासहित विविध फॅमिलीजचा समावेश आहे. डिफॉल्ट रूपात ऑल सिलेक्ट केले आहे. मूलद्रव्यांची प्रत्येक फॅमिली त्याच्या विशिष्ट रंगात दिसेल. ड्रॉपडाऊनच्या सूचीवर क्लिक करून मेटॅलॉइड्स वर क्लिक करा. मेटॅलॉइड्स ह्या फॅमिलीचा बॅकग्राऊंड रंग हिरवा असेल. उरलेली सर्व मूलद्रव्ये काळ्या बॅकग्राऊंडमध्ये दिसतील. पुन्हा कलर स्कीम वर जाऊन इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी ही रंगसंगती निवडा. लाल रंगातील मूलद्रव्यांच्या इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी व्हॅल्यूज सर्वात कमी आहेत. निळ्या रंगातील मूलद्रव्यांच्या इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी व्हॅल्यूज सर्वाधिक आहेत. लाल पासून निळ्या रंगामध्ये हळूहळू बदल होत जातो. गुलाबी रंगातील मूलद्रव्यांच्या इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी व्हॅल्यूज मधल्या आहेत. डेटाबेसमध्ये डेटा उपलब्ध नसल्यास मूलद्रव्याला काळी बॅकग्राऊंड असते. ब्लॉक सिलेक्ट करा. प्रत्येक ब्लॉकची मूलद्रव्ये त्यांना दिलेल्या ब्लॉकच्या रंगासहित दाखवली जातील. एस ब्लॉक निळा, पी ब्लॉक लालसर तपकिरी, डी ब्लॉक हिरवा आणि एफ ब्लॉक जांभळा. थोडक्यात या पाठात शिकलो एलिमेंटल विंडो बद्दलची माहिती, फिजिकल स्टेट, फॅमिली, इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी आणि ब्लॉक यांची रंगसंगती. असाइनमेंट करून बघा. कोबाल्ट, निकेल, कॉपर इत्यादीच्या एलिमेंटल विंडोज. फॅमिलीच्या रंगसंगतीतील फरक. ॲटॉमिक रेडियसची रंगसंगती. स्क्रीनवर दिसत असलेल्या लिंकवर उपलब्ध असलेला व्हिडिओ बघा, ज्यामध्ये तुम्हाला प्रॉजेक्टचा सारांश मिळेल. जर तुमच्याकडे चांगली बँडविड्थ नसेल तर आपण व्हिडिओ डाउनलोड करूनही पाहू शकता. स्पोकन ट्युटोरियल प्रोजेक्ट टीम स्पोकन ट्युटोरियलच्या सहाय्याने कार्यशाळा चालविते. परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रही दिले जाते. अधिक माहितीसाठी कृपया contact@spoken-tutorial.org वर लिहा. स्पोकन ट्युटोरियल प्रोजेक्ट हे टॉक टू अ टीचर या प्रोजेक्टचा भाग आहे. यासाठी अर्थसहाय्य नॅशनल मिशन ऑन एज्युकेशन थ्रू ICT MHRD गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्याकडून मिळालेले आहे. यासंबंधी माहिती पुढील साईटवर उपलब्ध आहे.
ह्या ट्युटोरियलचे भाषांतर मनाली रानडे यांनी केले असून मी रंजना भांबळे आपला निरोप घेते धन्यवाद